नादब्रह्म पणजी यंदा आपला 36वं संमेलन कला व संस्कृती संचालनालय गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांझा पणजी येथे संपन्न करणार आहे। इन्स्टिट्यूट ब्रागांझा संस्थेच्या विशेष सहकार्याने होणाऱ्या या संमेलनात पंडित रामनाथकर बुवांचे शिष्य पंडित कमलाकर नाईक व रघुनाथ फडके तसेच पुणे येथील प्रसिद्ध गायिका आरती ठाकूर कुंडलकर यांचे गायन व रेश्मा सावंत हिचे तबलावादन होणार आहे। ह्या कार्यक्रमाला नितीन कोरगावकर, दयानंद कांदोळकर व तुळशीदास नावेलकर हे तबला साथ, तर प्रसाद गावस व सुभाष फातर्पेकर संवादिनी साथ करतील। अशा तऱ्हेने हा सोहळा रविवारी 29 ऑक्टोबर रोजी 3:30 वाजता संपन्न होणार आहे। तेव्हा आपण सर्वांनी तिथं उपस्थिती लावली तर आम्हाला खरंच बरं वाटेल, कारण आम्ही हा जो कार्यक्रम करतो तो युवा पिढीला काहीतरी ह्या संमेलनातून काहीतरी एक त्यांना आपल्या पंडित रत्नकांत रामनाथकर बुवांचा थोडाफार अनुभव मिळावा, त्यांची गायकी त्यांना ऐकायला मिळावी, म्हणून आम्ही हे प्रयत्न करीत आहोत।